जो पहिला टाइप आहे तो आहे फोर्स ड्रॉथ कूलिंग टॉवर। फोर्स ड्रॉथ कूलिंग टॉवर म्हणजे ह्या जो कूलिंग टॉवर होता या ठिकाणी, ह्या कूलिंग टॉवरचं महत्त्वाचं फंक्शन काय आहे की जे थंड पाणी जे आपण कंडेन्सरमध्ये सोडतो ते थंड पाणी ज्या वेळेस स्टीमची हीट शोषून घेतं आणि ते थंड पाणी गरम होतं आणि गरम झालेलं पाणी आपण कूलिंग टॉवरमध्ये पाठवतो, त्या कूलिंग टॉवरमध्ये गेल्यानंतर त्याला परत थंड करतो आणि थंड करून आपण या कंडेन्सरमध्ये या ठिकाणी पाठवतो। समजते? मग त्या ठिकाणी जो कूलिंग टॉवर आहे त्या कूलिंग टॉवरचा जो उपयोग त्या ठिकाणी होतोय तर त्या कूलिंग टॉवरचं महत्त्वाचं जे फंक्शन आहे ते पाणी थंड करणे, गरम पाणी जे कंडेन्सरमधून बाहेर येते त्या गरम पाण्याला थंड करणे। ओके, या कूलिंग टॉवरचं फंक्शन तुम्हाला समजलंय तर या ठिकाणी कूलिंग टॉवरचं फंक्शन जे आहे ते कोळथ पाणी थंड करणं हे आहे। तर हा जो पहिला जो टाईप आहे तर तो आपण घेतो या ठिकाणी फोर्स ड्रॉट कूलिंग टॉवर। तर या ठिकाणी जो फोर्स ड्रॉट कूलिंग टॉवर आहे त्या फोर्स ड्रॉथ कूलिंग टॉवर मध्ये या ठिकाणी तुम्हाला दिसतंय जे हॉट वॉटर आहे दिसतंय या ठिकाणी हॉट वॉटर जे कंडेन्सर मधून जे काही गरम पाणी येणार आहे ते हॉट वॉटर या ठिकाणी जाईल आणि ते हॉट वॉटर काय होईल या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी एक एक जाळीचा असा ट्रे असतो नाही का, त्या ट्रे मधून ते पाणी काय होतं त्या छिद्रातून ते खाली स्प्रिंग केलं जातं। समजतंय? मग ह्या कूलिंग टॉवर मध्ये इट कन्सिस्ट ऑफ स्प्रे नोझल, या ठिकाणी नोझल असतात स्प्रेचे, ते नोझल काय करतात पाण्याचा जो स्प्रे ते खाली सोडतात या ठिकाणी, हे म्हणजे होतं हे गरम पाणी या ठिकाणी त्याचा स्प्रे या ठिकाणी सोडला जातो खालच्या दिशेने आणि तो स्प्रे नोझल मधून
ते पाणी काय होते या ठिकाणी खाली स्प्रेड केलं जातं, त्या ठिकाणी सर्क्युलेटिंग पाइपलाइन्स असतात. या ठिकाणी जसं हॉट वॉटर दिसतंय, या ठिकाणी हॉटलाईनच्या अशा सर्क्युलेटिंग पाईप्स असतात, त्या ठिकाणी नोझल असतं, आणि तसंच त्या ठिकाणी वॉटर टँक असतो एक खाली, या ठिकाणी दिसतोय वॉटर टँक. त्यानंतर त्या ठिकाणी फॅन देखील असतो, या ठिकाणी फॅन तुम्हाला दिसतोय. त्यानंतर त्या ठिकाणी पंप आणि वॉल असतात. ओके, हे त्याचं कन्स्ट्रक्शन आहे. या ठिकाणी काय काय असतं, स्प्रे नोझल असतात, सर्क्युलेटिंग पाईप असतो, वॉटर टँक असतो, फॅन असतो, पंप असतो. या ठिकाणी होतं काय, बेसिकली जे हॉट वॉटर आहे ते हॉट वॉटर काय केलं जातं, यामध्ये स्प्रेड केलं जातं, आणि स्प्रेड केल्यानंतर फ्रॉम टॉप साईड दिसतंय, या ठिकाणी टॉप साईडने काय केलं जातं, वॉटर ते केलं जातं, स्प्रेड केलं जातं युजिंग स्प्रे नोझल. या ठिकाणी जे काही स्प्रे नोझल आहे त्यामध्ये ते स्प्रेड केलं जाईल. त्यानंतर ते जे फॅन आहे, फॅन हा बॉटमला प्रोव्हाइड केलेला आहे, बॉटम ऑफ द टॉवर एज शोन इन फिगर. जे जो बॉटम आहे जसं या ठिकाणी या बॉटमला एक फॅन प्रोव्हाइड केलेला आहे, त्या ठिकाणी फॅनच्या साहाय्याने आपण काय करणार, जे काही एअर आहे ते एअर या ठिकाणी वरच्या दिशेने ती पाठवली जाईल. इमेजिन होते एअर या दिशेने वरच्या दिशेने काही दिली जाईल, ती सोडली जाईल. समजत आहे? इमेजिन होत आहे या ठिकाणी एअर वरच्या दिशेने सोडल्यानंतर ती एअर जी काय आहे ती त्या एअरमध्ये, ती एअर ही थंड हवा असते त्या ठिकाणी, मग ती एअर काय होईल, या ठिकाणी बॉटममधून आतमध्ये जाईल, आणि एअर ही अपवर्ड वरच्या दिशेने ती जात राहील, आणि जे हॉट वॉटर आहे ते काय होतं, खालच्या दिशेने मूव्ह होतं. समजतंय? मग त्या ठिकाणी जे काही गरम पाणी आहे ते त्या एअरच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं, आणि गरम पाण्याची हीट त्या एअरला मिळते, ते एअर गरम होते, आणि गरम झालेली हवा ही वरती या ठिकाणी वरच्या दिशेने ती बाहेर पडते, आणि जी हॉट वॉटर काय होतं, थंड होतं, थंड होऊन ते या ठिकाणी खाली, या ठिकाणी जो टँक आहे या ठिकाणी ते जमा होतं. समजतंय? मग ते जे कोल्ड वॉटर आहे ते परत आपण पुढे पाठवतो, या कूलिंग टॉवरमधून कंडेन्सरकडे ते परत पाठवलं जातं. हे याचं वर्किंग आहे. द एअर इज टेकन इन साइड बाय युझिंग अ फॅन. फॅनच्या साहाय्याने ते एअर आतमध्ये घेतो, त्यानंतर हॉट वॉटर आणि एअर हे फ्लो कसे होतात, ऑपोजिट डायरेक्शनने होतात. म्हणजे हॉट वॉटर हे खालच्या दिशेने पडतंय आणि एअर ही वरच्या दिशेने जाते, त्यांचा ऑपोजिट फ्लो आहे एकमेकांच्या, ऑपोजिट डायरेक्शन ते फ्लो होतात. त्यानंतर फॉलिंग जे हॉट वॉटर आहे ते गिव इट्स हीट, म्हणजे जे खाली जे फॉल होतंय हॉट वॉटर त्याची हीट कोणाला देतं, एअरला देतं, आणि जी की एअर अपवर्ड डायरेक्शन काय होते ती मूव्ह होत आहे. त्यावेळेस काय होतं, त्याचे टेम्परेचर आहे हॉट वॉटरचं, हॉट वॉटर जे आहे त्याचं टेम्परेचर काय होतं, रिड्यूस होतं, आणि जे थंड होतं ते, आणि थंड झाल्यानंतर ते जे कोल्ड वॉटर आहे ते बॉटमला त्या ठिकाणी कलेक्ट केलं जातं, जसं की या फिगरमध्ये दाखवलं. त्यानंतर वॉटर पार्टिकल जे ते आपण त्या एअरमध्ये वॉटर पार्टिकल कधी तसेच राहतात, आणि ते हॉट एअर बरोबर टॉपला जे टॉपला त्या ठिकाणी एलिव्हेटर आहे, या ठिकाणी दिसतंय एलिव्हेटर, या एलिव्हेटर थ्रू ते हॉट जे काही वॉटरचे कंटेंट असतील त्या एअरमध्ये, ते एअर आणि हॉट एअर आणि ते जे पार्टिकल आहेत वॉटरचे त्यामध्ये, ते सगळं एलिव्हेटरच्या साहाय्याने ते बाहेर काढले जाते. समजतंय? हा आहे फोर्स ड्रॉथ कुलिंग टावर. फोर्स ड्रॉथ याला काय म्हणतात, कारण या ठिकाणी आपण फॅन लावलेला आहे, आणि फॅन लावून आपण ते काय केलं जातं, ते एअर ही फोर्सफुली आतमधून सोडली जाते, एक ॲटमॉस्फिअरिक प्रेशरपेक्षा जास्त प्रेशर नाही, किंवा एक फोर्सफुली ती एअर या ठिकाणी सोडली जाते, त्यामुळे त्याला आपण म्हणतो फोर्स ड्रॉथ कुलिंग टावर. ओके, हा समजला तुम्हाला फोर्स ड्रॉथ कुलिंग टावर. त्यानंतर आहे नॅचरल ड्रॉथ कुलिंग टावर. नॅचरल ड्रॉथ कुलिंग टावर नॅचरल ड्रॉथ कुलिंग टावर
नेचुरल ड्रॉथ कूलिंग टावर या ठिकाणी दिसतोय नेचुरल ड्रॉथ कूलिंग टावर. मग हा जो कूलिंग टावर आहे नेचुरल ड्रॉथ कूलिंग टावर या ठिकाणी काय होतं इन नॅचरल ड्रॉथ कूलिंग टावर जे हॉट वॉटर आहे ते पंपड केलं जातं इन रिंग थ्रॉट. रिंग थ्रॉट म्हणजे काय की एक या ठिकाणी या पद्धतीची एक रिंग असते आणि त्या रिंगमध्ये छोटे छोटे काय असतात त्या ठिकाणी होल्स असतात असे रिंग थ्रॉट असते. समजतं एक भांडं असतं आणि ह्या रिंग थ्रॉटवरती ज्यावेळेस पाणी येतं गरम पाणी येतं ते गरम पाणी काय होतं या छोट्या छोट्या छिद्रातनं बाहेर पडतं असं चालणार असते नाही का चालणी टाईप त्यामधून ते बाहेर पडतं त्या रिंग थ्रॉटमधून त्याचे स्प्रे तयार होतात वॉटरचे. मग थ्रॉट काय करतं ते स्प्रेड तयार करतात स्प्रेड द वॉटर इन द फॉर्म ऑफ ड्रॉपलेट. म्हणजे या ठिकाणी थ्रॉटमधून काय होतात जे पाणी जे आहे खाली ड्रॉपलेटचे ड्रॉपलेट सारखं ते खाली खाली पडतं या ठिकाणी सोबत हा थ्रॉट असेल दिसतंय हा थ्रॉट सोबत या ठिकाणी आहे इथे आहे आणि त्या ठिकाणी जे काही छोटे छोटे होल्स आहेत त्यामध्ये त्यामधून पाणी काय होतं खाली खाली गळतं ते गरम पाणी इन टर्म्स ऑफ ड्रॉपलेट. समजतंय इन द फॉर्म ऑफ ड्रॉपलेट. त्यानंतर हॉट वॉटर जे फॉल होते खाली इन द फॉर्म ऑफ स्प्रे किंवा ड्रॉपलेटच्या साह्याने ते काय होतं जे ऍटमॉस्फिअरिक एअर आहे जी एंटर होते बॉटमला या ठिकाणी बॉटम दिसतोय त्या बॉटम साइड कडून काय होतं जे ऍटमॉस्फिअरिक एअर आहे ते या ठिकाणी आतमध्ये एंटर होते आणि ती वरती वरती जात असते. समजा आणि ती कशी होते आतमध्ये एंटर ही नॅचरली होते नॅचरली म्हणजे त्या ठिकाणी फॅन वगैरे लावलेला नाही त्यामुळे ह्याला आपण म्हणतो नॅचरल ड्रॉथ कूलिंग टावर. म्हणजे नॅचरली एअर काय होते इथे आतमध्ये येते आणि हे जे ड्रॉपलेट आहेत ते खाली पडत आहेत. इमॅजिन होतंय जे पाण्याचे गरम पाण्याचे जे ड्रॉप्स आहेत जे खाली पडत आहेत ते गरम पाण्याचे ड्रॉपलेट हे डाऊन डायरेक्शनने खाली येत असतात आणि जी एअर ती अपर डायरेक्शन वरती जात असते. आता एअर वरती कशी जाते हे देखील मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी जे गरम पाणी पडतंय ते गरम पाणी आणि ती ऍटमॉस्फिअरिक एअर एकमेकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतात त्यावेळेस त्या ठिकाणी ती एअर काय होते गरम होते आणि ती पाणी थंड होतं आणि एअर गरम झाल्यामुळे ती हलकी होते आणि हलकी एअर ही वरती वरती काय होते मूव्ह होते आणि परत त्या ठिकाणी हलकी सॉरी जी गरम एअर झालेली आहे हलकी एअर जी असते म्हणजे सॉरी जी थंड हवा असते थंड हवाला ज्यावेळेस थंड हवाच्या कॉन्टॅक्टमध्ये हे हॉट वॉटर येतं ते हॉट वॉटरची हीट त्या थंड हवेला मिळते मग ती थंड हवा काय होते गरम होते गरम झाल्यामुळे ती हलकी होते हलकी झाल्यामुळे ती वरती वरती जाते. समजतंय मग ती एकदा का एअर वरती गेली तर त्या ठिकाणी काय होते ती एअर त्या ठिकाणी कमी पडते ना म्हणजे ती त्या ठिकाणी व्हॅक्युम तयार होईल मग व्हॅक्युम तयार झाल्यामुळे तिथला प्रेशर काय होतो कमी होतो मग साईडची जी ऍटमॉस्फिअरिक एअर आहे ती परत आतमध्ये या ठिकाणी ओढली जाते. समजतंय मग परत ती एअर गरम होईल परत ती वरच्या दिशेने मूव्ह होईल म्हणजे हे कसं होतं नॅचरली होतं ऑटोमॅटिक होतं. समजतंय मग या ठिकाणी सांगितलं फॉलिंग वॉटर गिव्ज इट्स हीट टू द एअर विच इज मूव्हिंग इन अपवर्ड डायरेक्शन ती एअर काय होते अपवर्ड डायरेक्शनने मूव्ह होते अँड टेम्परेचर ऑफ हॉट वॉटर इज रिड्यूस हॉट वॉटरचं टेम्परेचर काय होतं रिड्यूस होतं अँड कोल्ड वॉटर इज कलेक्टेड ॲट द बॉटम कोल्ड वॉटर जे आहे ते बॉटमला काय होतं त्या ठिकाणी कलेक्ट होतं. द मोस्ट या ठिकाणी ॲडव्हान्टेज काय आहे की या ठिकाणी फॅन आपण वापरत नाही त्यामुळे त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी कमी लागेल पॉवर कमी लागेल फॉर सर्क्युलेशन ऑफ एअर. द नॅचरल ड्रॉथ कूलिंग टॉवर मध्ये जे सर्क्युलेशन आहे एअर हे टेकिंग प्लस हे नॅचरली घडतं बिकॉज ऑफ प्रेशर डिफरन्स ऑफ एअर इनसाइड द टावर अँड आउटसाइड द टावर. मग या ठिकाणी एअरचा जो प्रेशर आहे तो आतमध्ये कमी होतो का कमी होतो ते देखील सांगितलं मी जी गरम हवा आहे ती वरती वरती जाते ती हलकी असते त्यामुळे ती वरती जाते त्या ठिकाणी काय होतं एक व्हॅक्युम क्रिएट होतं आणि व्हॅक्युम क्रिएट झाल्यामुळे त्या ठिकाणी प्रेशर हा कमी असतो आणि सराउंडिंगला प्रेशर हा जास्त असतो मग तो प्रेशर डिफरन्स आहे त्यामुळे एअरचं त्या ठिकाणी काय होतं सर्क्युलर होतं सर्क्युलेशन होत असतं. हे समजलं तुम्हाला नॅचरल ड्रॉथ कूलिंग टावर त्याचं वर्किंग कसं आहे ते. ओके नेक्स्ट आहे इंड्यूस्ड ड्रॉथ कूलिंग टावर. द इंड्यूस्ड ड्रॉथ कूलिंग टावर
त्याचं वर्किंग आपण या ठिकाणी पाहूया. तर इंड्यूस्ड ड्रॉप कूलिंग टॉवर मध्ये या ठिकाणी इट कन्सिस्ट ऑफ अ फॅन मोटर, या ठिकाणी एक फॅन असतो, त्यानंतर एक इलिमिटर असतं, त्यानंतर स्प्रे नोझल असतात, त्यानंतर वॉटर टँक असते. आता या ठिकाणी काय आहे, फॅन जो आहे तो फिक्स केलेला आहे टॉप मोस्ट साईड. या ठिकाणी दिसतोय फॅन हा टॉप मोस्ट साईडला आहे, समजतंय, ॲज शोन इन फिगर. त्यामुळे एअर जी आहे ती काय केली जाते, या ठिकाणी इंड्यूस केली जाते. इंड्यूस म्हणजे बाहेर फेकतोय तो, इंड्यूस करणे म्हणजे बाहेर फेकतो. हा फॅन काय करतो, त्या एअरला कुठे फेकतोय, बाहेर फेकतोय, समजतंय. या ठिकाणी टॉपला फॅन लावलेला आहे आणि तो काय करतो, बाहेर फेकतोय. जसं तुम्ही बरेचदा बघितलं असेल ते किचन वगैरे असतात किंवा हॉटेलमध्ये जे किचन असतात त्या ठिकाणी फॅन लावलेला असतो. तर फॅन काय करतो, हॉटेलच्या त्या किचनमधले आतमध्ये जो काही धूर तयार होतो त्याला तो बाहेर फेकत असतो. मग तीच प्रक्रिया या ठिकाणी होते. तो फॅन काय करतो, या ठिकाणी एअर फॅन हा जो कुलिंग टॉवर आहे याच्या आतमधली जी काही हवा आहे, एअर आहे, ती एअर बाहेर फेकण्याचं काम तो करतोय. एअर ती घेणे आणि तिला बाहेर फेकणे हे या फॅनचं काम आहे. त्यामुळे त्याला आपण म्हणतो एअर काय होते, इंड्यूस केली जाते फ्रॉम इनर स्पेस, म्हणजे आतली जी जागा आहे त्या आतल्या जागेतनं एअर काय केली जाते, इनर स्पेस मधून ती बाहेर फेकली जाते बाय युझिंग अ फॅन, फॅनच्या सहाय्याने बाहेर फेकली जाते. त्यानंतर हॉट वॉटर इज स्प्रे फ्रॉम, हॉट वॉटर जे आहे या ठिकाणी ते हॉट वॉटर काय केलं जातं, स्प्रेड केलं जातं. या ठिकाणी दिसतंय पाईप, हा सर्क्युलेटिंग पाईपमध्ये हॉट वॉटर येईल आणि हॉट वॉटर काय केलं जाईल, त्या ठिकाणी स्प्रेड केलं जाईल. या ठिकाणी दिसतंय खालच्या दिशेने ते काय केलं जाईल, स्प्रेड त्या ठिकाणी केलं जाईल. इमेजिन होतंय ते खालच्या दिशेने काय होईल, या ठिकाणी नोझल असतात, त्या नोझल मधून ते काय केलं जातं, हॉट वॉटर खालच्या दिशेने स्प्रेड केलं जातं. म्हणजे हॉट वॉटर हे खालच्या दिशेने पडेल, समजतंय, या डायरेक्शनने डाऊन डायरेक्शनने, इमेजिन होतंय. आणि ती जी एअर आहे युझिंग अ नोझल, त्यानंतर हॉट वॉटर जे आहे ते खालच्या दिशेने फ्लो होतं आणि एअर ही वरच्या दिशेने फ्लो होते, म्हणजे दोन्ही कसं ऑपोजिट डायरेक्शनने त्या ठिकाणी फ्लो होत आहे. त्यानंतर फॉलोइंग वॉटर, जे फॉलोइंग जे खालच्या दिशेने जे हॉट वॉटर पडतंय ते त्याची हीट कोणाला देईल, त्या एअरला देईल, आणि एअर काय होईल, गरम होईल आणि ते हॉट वॉटर थंड होईल. आणि एअर ही अपोजिट डायरेक्शनने मूव्ह होत असते आणि त्या ठिकाणी जे टेम्परेचर आहे हॉट वॉटरचं ते काय होतं, रिड्यूस होतं. आणि त्या ठिकाणी ते कोल्ड वॉटर म्हणजे थंड झालेलं पाणी आहे ते बॉटमला या ठिकाणी टँकमध्ये ते कलेक्ट केलं जातं, समजतंय. हे आहे इंड्यूस्ड ड्रॉप कूलिंग टॉवर. समजलं इंड्यूस्ड ड्रॉप कूलिंग टॉवर काय आहे ते, त्याचं वर्किंग. त्यानंतर तुम्हाला फ्रिक्वेंटली एक डिफरन्स विचारला जातो इंड्यूस्ड ड्रॉप कूलिंग टॉवर अँड फोर्स ड्रॉप कूलिंग टॉवर मधला. तर इंड्यूस ड्रॉप कूलिंग टॉवर आणि फोर्स ड्रॉप कूलिंग टॉवर यातला जो डिफरन्स आहे तो देखील मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी काय होतं, एअर फ्लो नॅचरली, एअर जी आहे ती नॅचरली फ्लो होते थ्रू टॉवर अँड प्रोव्हाइडेड द रिक्वायर्ड कूलिंग. नॅचरल ड्रॉपमध्ये एअर ही नॅचरली फ्लो होते, तर फोर्स ड्रॉपमध्ये नॅचरली फ्लो होत नाही, त्या ठिकाणी फॅन लावलेला आहे. मग फॅन जो लावलेला आहे तो फॅन काय करतो, त्या टॉवरमधून त्या एअरला फ्लो होण्यास तो फोर्सफुली तो फ्लो करतो त्या ठिकाणी. त्यानंतर एअर इज सर्क्युलेटिंग टू द टॉवर डिपेंड्स ऑन अ वाइंड व्हेलोसिटी. त्या ठिकाणी एअरचं जे सर्क्युलेशन आहे, आत बाहेर जे एअर जाते त्याचं सर्क्युलेशन हे वाइंडची जी व्हेलोसिटी, त्या हवेची व्हेलोसिटीवरती ते डिपेंड आहे. या ठिकाणी ते फॅनचा जो स्पीड आहे त्या स्पीडवरती डिपेंड असणार आहे एअर किती जोराने त्या ठिकाणी सर्क्युलेट होते. फॅनचा स्पीड जर जास्त असेल तर एअर जास्त जोराने काय होईल, त्या ठिकाणी सर्क्युलेट होईल. तसं नॅचरल ड्रॉपमध्ये हवेचा वेग तोच ठरवेल. त्यानंतर नॅचरल जो ड्रॉप आहे त्या ठिकाणी काय होतं, नॅचरल ड्रॉपमध्ये कूलिंग रेट हा कमी असतो आणि त्याची इफिशियन्सी काय असते, कमी असते. आणि फोर ड्रॉपची कूलिंग रेट हा जास्त असतो, कारण त्या ठिकाणी फोर्सफुली आपण हवा ही जोराने पाठवलेली, त्यामुळे त्या ठिकाणी कूलिंग रेट चांगला असतो आणि इफिशियन्सी देखील त्याची चांगली असते. त्यानंतर नॅचरल ड्रॉपसाठी जास्त जागा लागते आणि फोर ड्रॉपसाठी कमी जागा लागते. त्यानंतर नॅचरल ड्रॉपमध्ये आपण फॅन लावत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी पॉवरची गरज नसते. पण फोर ड्रॉपमध्ये आपण त्या ठिकाणी फॅन लावलेला आहे, म्हणजे त्या ठिकाणी रिक्वायर मोर पॉवर, म्हणजे त्या ठिकाणी जास्त पॉवर लागते.
त्यानंतर टेम्परेचर जे कूलिंग वॉटर जे थंड पाणी तयार होतं ते जे टेम्परेचर असतं थंड पाण्याचं कमिंग आउट फ्रॉम द टावर ते टेम्परेचर आपण कंट्रोल करू नाही शकत नॅचरल ड्रॉपमध्ये. तसं आपण कोल्ड ड्रॉपमध्ये कंट्रोल करू शकतो. कसं कंट्रोल करू शकतो? फॅनचा स्पीड कमी जास्त करून. समजतंय? हा देखील डिफरन्स आहे. हा डिफरन्स हा फ्रिक्वेंटली विचारला गेलेला आहे.